नमस्ते. मी आज भरलेली वांगी करते आहे, म्हणजे वांग्याचं भरीत. ही वांगी आहेत, ही मी अशी फक्त त्याचे हे काढून घेतले आहेत. ह्याचे जे काटे असतात ना वांग्याचे, हे असे काढून घ्यायचे, देठं नाही काढायचे. हे बघा, हे तुम्हाला दाखवायला ठेवलं मी. हे असं काढून घ्यायचं. हे बघा, हे असे सर्व मी काढलेले आहेत. आणि आता मी मसाला याचा तयार करणार आहे. ते भरलेले वांगी आहेत, त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य आहे. हे खोबरं आहे, 2 तुकडे खोबरं आणलं होतं मी. हा नारळ नाही आणला, 2 तुकडे आणले खोबऱ्याचे. आणि हे कांदे आहेत. हा कांदा आहे, हे 2 कांदे घेतलेत मी. पण ह्याच्यातला आहे ना, हा 1.5 कांदा आहे आणि अर्धा कांदा मी थोडा तेलामध्ये टाकला फोडणीसाठी. हा अर्धा कांदा ठेवलेला आहे. आणि हे टोमॅटो आहेत, हे टोमॅटो 3 घेतले आहेत मी. हे एवढे टोमॅटो हे मी 3 कापलेले आहेत. हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलं आहे. आणि कांदा कापलेला आहे, हा भाजायचा आहे. हा कांदा, खोबरं, हे लसूण, अद्रक लसूण हे 2 आहेत. हे पण हे 3 वस्तू भाजून काढायचे आहेत. आणि त्यासाठी हे मीठ आहे, हे मसाला आहे, मिरची पावडर आणि कोथिंबीर ही म्हणजे वाटायची आहे या मसाल्यामध्ये. हे तेल आहे तळण्यासाठी. गॅस चालू करते. गॅस चालू केला आहे. आता मी थोडं तेल टाकते, म्हणजे कांदा भाजून घ्यायला. हा कांदा भाजण्यासाठी ठेवला आहे मी. आणि हे तुकडे आहेत ना, हे पण कांद्याबरोबरच टाकायचे, कारण का हे तुकडे आहे. खोबरं किसलेलं खोबरं असतं ना, तर ते कांदा भाजल्याच्या नंतर टाकायचं असतं. हे तुकडे आहेत ना, त्याच्यामुळे कांद्याबरोबरच टाकायचे, कारण ते एकदम भाजून निघतात. त्याच्यामध्ये हे 5-6 पाकळ्या लसूणच्या घ्यायच्या आणि थोडा अद्रकचा एवढा तुकडा घ्यायचा. म्हणजे मी किती बारीक करून घेतला आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज समजेल की 5-7-8 पाकळे असे घ्यायचे लसूणचे. आणि हे अद्रकचे तुकडे असे बारीक करून घ्यायचे. हे पण एकदम भाजायला टाकायचे. आता मी लाल होईपर्यंत हे सर्व भाजून घेणार आहे. हे मी जे टोमॅटो कापले आहेत ना, हे पण त्या मसाल्यामध्ये भाजायचे आहेत. हे बघा, हे असं भाजलेलं आहे पूर्ण. आता मी याच्यामध्ये टोमॅटो टाकते भाजायला. पण टोमॅटो आहे ना, अशी धुवून घ्यायचं कापल्यावर. कारण का माहिती आहे का, टोमॅटोचे बी आहे ना, कोणाला घरामध्ये स्टोनचा प्रॉब्लेम असला काय असलं तर ते टोमॅटोचे बी आहे ना, त्यात माणसांना चालत नसतात. म्हणून असं कापल्यावर असं धुवून घ्यायची. जे बी असतं ना, ते माणसांना ते चालत नसतं, स्टोन असलेल्या माणसांना. पण मला एकदा माहिती पडलं, त्यापासून मी कधी टोमॅटो आहे ना कापून असे टाकत नाही धुतल्याशिवाय. आता टोमॅटो सुद्धा एकदम पूर्ण म्हणजे नरम होईपर्यंत ते भाजायचं आहे. घ्यायचा. हे बघा, जसं लाल भाजला आहे ना एकदम, असं भाजून घ्यायचं. आणि वाटताना त्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं. गॅस बंद करते. ह्यात असं काढून थंड करायला जरा पंख्याखाली ठेवते, कारण थंड व्हायला पाहिजे म्हणून. वाटलं की ते सुकंच वाटायचं आहे, पाणी नाही टाकायचं. मग दाखवते मी तुम्हाला. हे असं थोडं पंख्याखाली ठेवणार आहे मी आता, थोडं थंड व्हायला पाहिजे म्हणून. कारण ते गरम गरम मिक्सरला नाही लावायचं असतं, मग मिक्सर उडतो, नाही ते शॉक तरी लागेल. असं आपल्या जीवाला सांभाळूनच आपण आपलं स्वयंपाक करायचा असतो. वेळ झाला तरी चालेल. हा मसाला वाटून घेतला आहे मिक्सरला लावून. हे बघा, असं सुका सुका. आता तो मी काढून घेते वाटीत. सुकाच वाटायचा असतो, पण थोडा किंचित पाणी टाकायला लागलं, कारण ते एकदम फिरत नाही ना. हा वाटलेला मसाला आहे. कांदा, खोबरा, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं वाटून घेतलं आहे. भाजलं आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो पण 2 टाकले आहेत, म्हणजे भाजूनच टाकले त्याच्यामध्ये. आता त्याची लाल मिरची पावडर टाकते. मिरची पावडर तिखट आहे ना, मी थोडीशी टाकते. आणि मीठ चवीपुरतं बस. असं मीठ आणि लाल मिरची पावडर टाकली की असं मीठ आणि हे लाल मिरची पावडर टाकले ना. आता असं सगळं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून आता ठेवलेलं आहे. आता मी वांगी कापते आणि ती भरायची तुम्हाला दाखवते. ही वांगी कशी आधीच धुवायची बघा, अशी साफ केली ना की साफ केल्यावरच ती पाण्यात टाकायची आणि अशी धुवून घ्यायची आणि नंतरच कापायची. ही अशी वांग्याची आहे ना, अशी 4 फोडं करायची. पूर्ण नाही कापायचं, अशी 4 फोडं करायची. पण आतमध्ये असं बघायचं खराब बिराब आहे का. अशी सर्व कापून घ्यायची 4-4 फोडं करून.
हे असे आतमध्ये बघून घ्यायची, कारण आतमध्ये खराब असतात. हे बघा, हे असे 4 फोडं केले आहेत ना, हे अलगद, म्हणजे त्याचे तुकडे नाही झाले पाहिजे, असे अलगद पसरायचे नाही. असा थोडा मसाला घ्यायचा, असा चिकट मसाला होतो. हे बघा, असा चिकट मसाला होतो ना, तो असा आतमध्ये भरायचा. ते पण कसं नाजूक काम असतो वांग्याचं पण, त्याचा मसाला कसा पूर्ण आतमध्ये भरला पाहिजे. असा मसाला भरायचा. पाव किलो वांगी आहेत आणि ते आता अशी भरायची बघा. हे बघा, ही सर्व वांगी अशी भरून घेतली आहेत मी. अशी जाम भरून घ्यायची, कारण मसाला असा सुका पाहिजे. आणि हा मसाला उरला आहे ना, तो मी आता नंतर टाकणार आहे, त्याच्यामध्येच टाकणार आहे. पण नंतर हे जरा तेलामध्ये फिरवून घेणार आहे आणि नंतर वरून मसाला टाकणार आहे हा, आणि वाफेवर ठेवणार. आता मी कढईमध्ये तेल टाकते. वांग्याच्या भरीतला कसं तेल जास्त लागतो. आता हा तळण्यासाठी कांदा ठेवला आहे जरा फोडणीसाठी, तो मी त्याच्यात टाकते. बस होईल ना तेल. आता मी त्याच्यामध्ये ही वांगी सोडणार आहे आणि देठ वरती ठेवणार आहे अशी, म्हणजे त्या हाताने पकडून आपण उलटे फिरवू शकतो. अशी मी आता तेलामध्ये ती टाकली आहे. आता त्याच्यावर मी थोडं झाकण ठेवते. किती 1 मिनटं थोडी झाकण ठेवायचा, कारण तुम्हाला मसाला वरून टाकायचा आहे ना, त्याच्यामुळे हे तेल आधी त्या वांगीला लागू दे. झाकण काढते, आता बघते कशी झाली. हे बघा कशी झाली तेलावर. आता मी अलगद अशी फिरवायची. मसाला त्याचा बाहेर आला नाही पाहिजे. हे बघा, अशी फिरवायची सर्व. आता झाले फिरवून. आता मी तो मसाला उरलाय ना, तो टाकते त्याच्यामध्ये. हे बघा, थोडं पाणी टाकलंय, असं थोडंसं पातळ करायचं, जास्त नाही पाणी, म्हणजे सुक्का वांगा आहे ना ते. या मसाल्याबरोबर हे तर वांग पूर्ण शिजून जाईल. ते फिरवले आहे, तेल सर्व आतमध्ये मसाल्याला लागलं आहे. आता हे सर्व मी वरून टाकणार आहे. हे सगळा मसाला टाकला आहे बघा वरून, आणि थोडा गॅस मी बारीक केला आहे. ते गॅस एकदम थोडा मी केला आहे, कमी केला आहे. कारण ही आता वाफेवरच शिजली पाहिजे. गॅस पूर्ण बारीक केला आहे. आता म्हणजे 10 मिनटं शिजली ना, मग उतरायचे खाली. झाकण काढते, आता बघूया. गॅस एकदम बारीक करून ठेवलेला. वांगी शिजली पाहिजेत ना. वांगे शिजले आहेत, हे बघा. वांग्याचं भरीत करायचं म्हणजे लय नाजूक काम आहे ते, म्हणजे सर्वांनाच होत नाही. ते पातळ तरी होतं, नाही तर ते भाजीच होते. याची वांग्याचं भरीत म्हणजे असं करायचं, सुकं सुकं, आणि ते पण बिना पाण्याचं. मसाला उरलेला तो मी असा वरती टाकलाय. याला वांगं बोलतात, भरलेलं. थोडा अजून 1 मिनिट राहिलं ना,
आता 2 मिनटं ठेवते जरासं वाफेवर. थोडा म्हणजे अजून थोडासा मसाला लागला ना की सुका वांगा होईल चांगलं, ते भरलेलं वांगा. थोडं झाकण ठेवते. थोडं आता 1 मिनटं राहू दे. गॅस कसा पूर्ण बारीक करून ठेवायचा. आता पहिला पण मी पूर्ण बारीक करून ठेवला होता आणि आता पण म्हणजे बघा एकदम पूर्ण बारीक. झाकण काढते आहे. हे बघा मस्त वांगा झाला आहे. एकदम सुक्का वांगा झालेला आहे. काढून दाखवू का? वांग्याचं भरीत रेडी आहे, कंप्लीट झालेलं आहे.